आहे. किचन कट्टा या चॅनलमध्ये मी प्रिया किर्वे आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवासाची साबुदाणा खीर. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. 1 वाटी साबुदाणा, अर्धी वाटी साखर, 1 ग्लास दूध, 1 ग्लास पाणी आणि 4 ते 5 बदाम. मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप ऍड करते. या तुपामध्ये हे बदाम भाजून घेते. नंतर यामध्ये 1 वाटी साबुदाणा ऍड केलेला आहे. नंतर 1 ग्लास दूध ऍड केलेला आहे. आणि ही अर्धी वाटी साखर. झाकण ठेवून ही खीर 10 मिनिटं शिजून देऊया. 10 मिनिटं झालेली आहेत. आपली खीर रेडी झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते. आणि ही खीर एका बाउलमध्ये सर्व करते.